असलाम वाकुम विद्यार्थी मित्रांनो तुमचं माझ्या माझी मराठी फॉर उर्दू मीडियम स्कूल या यूट्यूब चॅनलवर पुन्हा मनपूर्वक स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आज आपण विषय मराठी संयुक्त यातील इयत्ता नवव्या वर्गाची कविता पहिली भारत माता या कवितेचे आज आपण या व्हिडिओमध्ये इनशाला त्याला संपूर्ण स्पष्टीकरण आणि स्वाध्याय म्हणजे कृतीसुद्धा देणार आहोत विद्यार्थ्यांना या कवितेच्या शेवटी तुम्हाला पाठ्यपुस्तकांमध्ये कृती दिलेली नाही आहे परंतु ती कृती मी माझ्याकडून तयार केलेली आहे ते तुम्ही आपल्या वहीमध्ये लिहू शकता सबसे पहिले बच्चो अगर आप मेरे इस यूट्यूब चॅनल माझी मराठी पे फर्स्ट टाइम अगर आहे हो तो मेरे इस यूट्यूब चैनल माजी मराठी को आप सब्सक्राइब कीजिए वीडियो को लाइक कीजिए और अगर आपको अच्छा लगे तो इसे आप शेयर भी कर सकते हैं तो कविता की शुरुआत करने के पहले बच्चों हम अपनी अपनी मराठी की किताबें निकाल लेते हैं और साथ में एक एक पेंसिल भी निकाल लेते हैं ताकि जब आपको शब्दार्थ समझाया जाए तो आप उसे अपनी किताब में या कॉपी में नोट कर लेंगे चला मग अपन शुरुआत करूजा आपल्या कवितेची कविता पहिली भारत माता या कवितेच्या कवयित्री आहेत शांता शेळके थोडक्यात आपण कवयित्रीविषयी जाणून घेऊ ह्यांचा जन्म एकोणवीसशे बावीस साली झाला आणि मृत्यू दोन हजार दोन साली झाली कवयित्री गीतकार कथालेखिका मुक्ता गुलमोहर प्रेमिक काचकमळ सवाष्ण अनुबंध इत्यादी कथासंग्रह विजिती ज्योत पुनर्जन्म धर्म ओढ इत्यादी कादंबऱ्या धूळपाटी हे आत्मचरित्रात्मक लेखांचे संकलन रूपसी गोंधन अनोळख जन्म जानवी पूर्वसंध्या इत्यर्थ किनारे मनाचे हे कविता संग्रह प्रसिद्ध तर विद्यार्थी मित्रांनो आपण बघितलं की कवयित्री शांता शेडके यांना मराठी लेखनाच्या मराठी साहित्याच्या खूप दांडगा अनुभव आहेत चला आता आपण बघू या कवितेमध्ये कवयित्री शांता शेळके यांनी आपल्याला कोणता संदेश दिलेला आहे प्रियतम असणाऱ्या भारत मातेविषयीचे प्रेम निसर्ग सौंदर्य विविधतेतील एकता उत्कट देशाभिमान यांचे वर्णन प्रस्तुत गीतातून कवयित्री ने केले आए तो बच्चों इस कविता में कवयित्री शांता शेड़के इन्होंने हमारे प्यारे देश हमारा अजीज मुल्क भारत देश के बारे में उन्होंने उसका वर्णन किया है उसके प्रति यानी हमारे भारत देश के प्रति कवयित्री के दिल में मन में कितना प्रेम है भारत देश का निसर्ग सौंदर्य निसर्ग मतलब उसको हम बोलेंगे कुदरत और सौंदर्य मतलब खूबसूरती तो कुदरती खूबसूरती के बारे में वर्णन किया है और इतना ही नहीं तो हमारे भारत में जो विविधताओं में एकता पाई जाती है उसका भी वर्णन कवयित्री ने किया है और या कवित कवयित्री शांता यांची उत्कट देशाभिमान उत्कट देशाभिमान सुधा आप कविमदे दिस तो चला विद्यार्थ आता आपण या कवितेची सुरुवात करू क्रमांक एक प्रियतम आमुची भारत माता आमी सारी तिची मुले रंग वेगड़े गंध वेगड़े तरी सर्व फुले पहले शब्दार्थ देख लेते हम लोग प्रियतम मतलब आ, हम जिसे बोलेंगे प्यारी या अजीज अच्छा जब मैं शब्दार्थ बताऊं तो आप उसे अपने किताब में कॉपी में नोट कर लेंगे भारत माता भारत माता बोले तो हमारा भारत देश हमारा भारत मुल्क सारी मतलब सभी वेगड़े मतलब अलग अलग तो कवयत्री कहती है कि भारत देश हमें प्यारा है अजीज है और हम सब भारतीय इसके मुले हैं, इसके नागरिक हैं। हमारा रंग हमारा गंध वेगड़ा है अलग अलग है जिस तरह से एक बाग में अलग अलग रंग अलग अलग गंध यानी खुशबू के फूल रहते हैं लेकिन वो बाग को खूबसूरत बनाते हैं उसी तरह से हमारे मुल्क को हमारी विविधता ने खूबसूरत बनाया है ऐसा वर्णन कवयित्री कहती है आता मराठी मधे अपन यू कवयित्री शांता छत कि भारत देश आमला खूब प्रिय है आम्मी सर्व नागरिक या देशाचे प्रिय मुले म्हणजे प्रिय नागरिक आहोत आमचे रंग वेगळा आहे आमचा गंध वेगळा आहे तरी पण आम्ही या भारतभूमीचे भारत, भारत देशाचे आम्ही प्रिय मुले आहोत आम्ही विविध धर्म पंथ संस्कृती जात भाषा आमच्या वेगळे आहेत परंतु देशात विविधत एकता नांदते असे या कवित कवयित्री अपने संदेश देता है चलो बच्चो देखते हैं हम अब दूसरे कड़वे प्रिय अमाला आमला माती प्रिय झुड़झुड़ते प्रिय कर ही डुलनारी शेते प्रिय वारे सड़सड़े या कड़व्या कवयित्री शांता छड़के भारत देश माती पानी वारे आनी शेतें याची वर्णन वर्णन के लिए है तो इस कड़वे में कवयत्री हमसे कहती है कि हमें हमारा देश हमारा अजीज़ मुल्क बहुत प्यारा है बहुत अजीज़ है और इस देश की मिट्टी यहाँ का पानी यहाँ के खेत लहलाहाती फसलें यहाँ के हवाएं हमें सभी प्यारे है हम सभी हमारे लिए सभी ये अजीज है तो कवयत्री की भारत देश आमला प्राणा हुन प्रिय है यथिल माती झुरझुरते पानी या देशातील डुल शेते सड़सड़ आवाज करत वाहनारे वारे हे सुद्धा आम्हाला प्रिय आहेत चला आता कळवे नंबर तीन धवल हिमाचल बघे बिढाया जो गगना प्रियतम अमुचे विंध्य हे प्रियतम या गंगा यमुना आता या कळव्यामध्ये कवयत्री शांता शेडके यांनी भारत देशाच्या भौगोलिक परिस्थितीचे भौगोलिक संपन्नतेचे वर्णन केले आहे त्यांनी या कडव्यामध्ये भारत देशातील पर्वत नद्या यांचे वर्णन केले आहे तो कवयित्री कहती है तो शब्दार्थ बच्चो पहिले धवल धवल मतलब सफेद हिमाचल हिमाचल यहां पे हिमालय पर्वत के लिए आया है गगना गगन गगन मतलब आसमान सह्य विंध्य म्हणजे सह्याद्री और विंध्यचल तो कवयित्री कहती है कि हमारा देश हमारा मुल्क हमें जान से ज्यादा अजीज है हमारे भारत देश का धवल हिमाचल धवल हिमाचल बोले तो सफेद हिमालय पर्वत जो आसमान को भिड़ गया है आसमान को टिक गया है वो हमें प्रिय है वो हमें अजीज है और हमारे भारत देश का सह्याद्री और विंध्यचल ये पर्वत भी हमें प्राणों से ज़्यादा प्रिय है और हमारे भारत देश में बहने वाली अनेक नदियाँ जैसे गंगा और यमुना ये भी हमें हमारे जान से ज़्यादा अजीज़ है आता मराठी मध्य अपन यर्थ समझ कवयत्री या कड़व्या भारत, भारत देश पर्वत नद्या वर्णन करता मनते कि भारत देश आमला प्राणा प्रिय है ये थिल, धवल हिमाचल जो आकाशाला भिड़ले है तो आमला प्रिय है यथी विंध्यचल विंध्य व सह्याद्री हा पर्वतरंगा सुधा आमला प्रियल विविध नद्या जसे गंगा यमुना है सुधा ही सुधा आम खूब प्रिय चलो अब देखते हम चौथे कड़वे मानव सारे समान अस्ति शिकवन ही जगतास दिली या मातीची मुले सद्गुनी सर्व जगाला प्रिय झाली चला शब्दार्थ बघूया समान समान मतलब यक्षा इक्वल शिकवन मतलब सीख सद्गुनी मतलब अच्छे लोग अच्छे गुणों के लोग तो अब इस कड़वे में कवयित्री भारत में रहने वाले लोगों का वर्णन कर रही है तो कवयित्री कहती है कि मानव यानी इंसान एक समान होता है ना धर्म जात रंग वेशभूषा ऐसा भारत देश में इंसान इंसानों का भेदभाव नहीं होता और ये सीख हमारा भारत देश सारी दुनिया को देता है और हमारे भारत देश के लोग ये सदगुनी हैं अच्छे लोग हैं और ऐसे अच्छे लोग ऐसे सद्गुणी लोग ये सारे देश में प्रिय है सारे देश को ये अजीज है आता मराठी मध्य बगू कवयत्री मनत की मानव हे सारे एक समान आहेत असी शिकव आम भारत देशाने संपूर्ण जगाला दिल्ली है या भारत देशात लोक हे सद्गुणी आहेत सदाचारी हैम्मी भारतीय संपूर्ण जगाला प्रिय आहोत चला आता अपन कड़वे प्रियतम अमुची भारत माता वंदन आम्मी तिला करू या मातेची मुले लाड़ी लाडकी सदा तिचा ध्वज धरू चलो शब्दार्थ देख लेते वंदन वंदन करने मतलब नमन करना आजाजी से झुक जाना लाडकी मतलब लाडली सदा मतलब हमेशा सदैव उच्च धरु मतलब ऊंचा पकड़ना और ध्वज ध्वज मतलब बच्चों जिसे हम बोलेंगे परचम या फ्लैग तो कवयित्री कहती है कि ऐसी हमारी भारत माता ऐसा हमारा भारत देश हमें अपने जान से ज्यादा अजीज है और ऐसे अजीज देश को हम वंदन करते हैं नमन करते हैं और हम सब इस भारत देश के लाडले बच्चे हैं लाडली मुले हैं और हम अपने देश का ध्वज हमेशा ऊपर पकड़कर रखेंगे मतलब कि हम अपने देश का नाम सारी दुनिया में ऊंचा करेंगे रोशन करेंगे आता आप मराठी मध्य अपनी तो समझ गवयत्री या शेवटा कड़व्या की भारत देश आमला खूब प्रिय है अशा प्रिय देशाला आम्ही वंदन करतो आम्ही सर्व भारतीय नागरिक या देशाची लाडकी मुले आहोत आम्ही सगळे एक समान आहोत आमच्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही आणि आम्ही या भारत देशाचे ध्वज संपूर्ण जगात उंच करू से कवयत्री बनते कि आपन या देशाचे भारत देशा नाव संपूर्ण जगत उज्ज्वल करू बच्चो हमने इस कविता का पूरा स्पष्टीकरण देख लिया है अब हम देखते हैं इस कविता पर आधारित स्वाध्याय कृति चला विद्यार्थियों आता आप कविते पर आधारित कृति देखो बच्चों आपके स्क्रीन पे आपके मोबाइल के स्क्रीन पे कुछ आकृतियां आ गई है या को हमें कविता के माध्यम से हमें पूरी करना है चला तर आपण बघू प्रश्न क्रमांक एक कविता वाचा व वा आकृत्या पूर्ण करा कविता वाचा आणि ह्या दिलेल्या आकृत्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत नंबर एक वेगवेगळे आहेत आमच्या भारत देशात वेगवेगळे आहेत कसे रंग आणि गंध हे वेगवेगळे आहेत नंबर दुसरी आकृती आम्हाला प्रिय असणारी हमें प्रिय याचे उत्तर आहे बघा चार उत्तरे आहेत त्याची एक माती दोन दोन पाणी तीन शेते आणि चार वारे चला आकृती क्रमांक तीन पर्वत नद्या या कवितेमध्ये कोणकोणत्या पर्वत नद्या ह्यांची नावे आलेली आहेत तर दोन पर्वत आणि दोन नद्या ह्यांची नावे आली आली आहेत नंबर एक हिमाचल नंबर दोन सह्यविंद आणि नद्या गंगा यमुना चला आता आपण बघू प्रश्न क्रमांक दोन एका वाक्यात उत्तरे लिहा मतलब एक जुमले में जवाब लिखिए काय आहे प्रश्न नंबर एक आम्ही सर्व कोणाची मुले आहोत हम सब किसके बच्चे है विचारते उत्तर आम्मी सर्व भारत देशा मुले आहोत हम सब भारत देश के मुले हैं बच्चे हैं नंबर दोन भारत देशा पानी कसे आहे? भारत देशाचे पानी कसे आहे उत्तर भारत देशा पानी झुड़झुड़ते आहे तीन हिमाचल कशाला भिड़ाला आहे हिमालय पर्वत हिमाचल कशाला भिडाला आहे कशाला हां गगनाला उत्तर हिमाचल गगनाला भिडाला आहे प्रश्न क्रमांक चार येथील मुले कशी आहेत भारत देशातील मुले म्हणजे आम्ही नागरिक भारतीय हो, आपण कशी आहोत उत्तर येथील मुले सद्गुणी आहेत आता प्रश्न क्रमांक पाच भारत देशाची मुले काय उंच धरणार आहेत भारत देशातील मुले काय उंच धरणार आहेत क्या ऊंचा पकडणे वाले हम लोग भारत देश का ध्वज परचम उत्तर ऐसा लिखेंगे बच्चो भारत देशाची मुले भारताचा ध्वज उंच धरणार आहेत चला आता प्रश्न क्रमांक तीन बघू समानार्थी शब्द तो बच्चों देखो यहां पे कुछ शब्द दिए गए हैं उसके समानार्थी यानी सिमिलर मीनिंग वर्ड एक जैसे मीनिंग वाले वर्ड, वर्ड हमें कविता में से ढूंढ कर लिखना है जैसा बगा नंबर एक सुमन सुमन याचा समानार्थी शब्द को आला है कविता में दे? हाँ फूल दोन जल जल मंजे पानी तीन पांडरा धवल चार नमनजे वंदन आणि पाच झेंडा आणि परचम आणि त्याचे समानार्थी शब्द आहे ध्वज आता प्रश्न क्रमांक चार बघा विरुद्धार्थी शब्द लिहा अपोजिट वर्ड लिखिए एक अप्रिय अप्रिय मतलब प्रिय आ, नसलेला याच्या विरुद्धार्थी शब्द प्रिय दोन एकसारखा एक जैसा याच्या विरुद्धार्थी शब्द वेगळा तीन असमान अ समान अन याच्या विरुद्धार्थी शब्द समान आणि चार कधी कधी मतलब कभी कभी याच्या विरुद्धार्थी शब्द सदा चला आता आपण बघू प्रश्न क्रमांक पाच स्वमत बघा प्रश्न एक कवितेत भारत देशाचे केलेले वर्णन तुमच्या शब्दात लिहा भारत देशाचे या कवितेमध्ये कशा प्रकारे वर्णन केले आहे हे आपल्याला आपल्या शब्दांमध्ये मराठीमध्ये याचं उत्तर लिहायचे आहे देखील उत्तर भारत देश आम्हाला प्राणाहून प्रिय आहे आम्ही सर्व या देशाची मुले आहोत आमचे रंग वंश भूषा संस्कृती धर्म वेगवेगळे आहेत तरी आम्ही एकच आहोत भारत देशातील माती येथील पाणी शेत वारे हे सर्व आम्हाला प्रिय आहेत देशातील हिमाचल संयविंद्य गंगा यमुना हे सर्व आम्हाला प्रिय आहेत या जगातील सर्व मानवजाती एक समान आहे अशी शिकवण आमच्या देशाने सर्व जगाला दिली आहे प्रिय असलेल्या आमचा देशाला आम्ही सर्व वंदन करू आनी या देशाचे ध्वज उंच धरू या देशाचे नाव संपूर्ण जगत उज्ज्वल करू इस तरह से बच्चों हमें ये स्वमत का उत्तर लिखना है अगर आपको बच्चों मेरी ये वीडियो समझ में आई हो पूरा कविता का स्पष्टीकरण और मेरी बनाई हुई एक्टिविटी आपको अच्छी लगी हो और पसंद आई हो तो मेरी वीडियो को लाइक कीजिए मेरे चैनल माजी मराठी को सब्सक्राइब कीजिए और मेरे वीडियो को आप शेयर भी कर सकते हैं थैंक यू